नमस्कार. वाळवण्याच्या पदार्थामध्ये आज आपण बटाट्यापासून मस्त असे हे पापड बनवणार आहोत. फक्त बटाटा वापरून आपण हे पापड बनवणार आहोत, पण आपण कुठेही बटाटा किसणार नाही आहोत किंवा त्याला वाफवून किंवा उकडून घेणार नाही आहोत. फक्त बटाटा वापरून हे तुम्ही मस्त असे पापड बनवू शकता. अगदी पाव किलो बटाट्यांमध्ये 100 पेक्षा जास्त सुद्धा पापड तयार होतात. किती सुंदर असे पापड झालेले आहेत तुम्ही बघू शकता. खूप छान लागतात चवीला आणि करायला रेसिपी एकदम सोपी आहे. झटपट होणारे असे हे छान असे बटाट्याचे पापड आहेत. वाळवण्याच्या पदार्थामध्ये आपण बरेच पदार्थ करतो, पण बटाट्यापासून असे हे एकदा पापड करून बघा. तुमच्या घरच्यांना सगळ्यांना आवडतील. लहान मुलं तर अगदी आवडीने हे पापड खाऊन लगेच संपवतात. तर कसे करायचे ते बघूया. तिथे मी 2 बटाटे घेतलेले आहेत. अंदाजे हे 150 ग्राम बटाटे आहेत. मीडियम साईजचे 2 बटाटे आहेत. तासून घेतलेले आहेत. आता ते कापून घेणार आहे. तर याच्या छोट्या छोट्या अशा फोडी करून घ्यायच्या आहेत आपल्याला. खूप मोठ्या मोठ्या नाही, पण छोट्या छोट्या अशा आपल्याला याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. तर दोन्ही बटाटे मी असे कापून घेतलेले आहेत आणि नंतर मग मी हे पाण्यामध्ये घातलेले आहेत आणि पाण्यामध्ये हे आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. म्हणजे याच्यावरती जे एक्स्ट्रा स्टार्च वगैरे असेल तर ते निघून जाईल. तर असे पाण्यामध्ये घालून ते छान असे धुवून घ्यायचे आहे. हे बघा. आणि नंतर मग हे मिक्सरच्या जारमध्ये काढून घ्यायचे आहे. आपल्याला याची पेस्ट बनवायची आहे. इथं आपण बटाटा कुठेही उकडत नाही आहोत किंवा किसणीवर त्याची छोटी छोटी अशी कापं पण करून घेत नाही आहोत. तर याच्यामध्ये अर्धा कप पाणी घातलेलं आहे आणि याची एकदम बारीक अशी पेस्ट करायची. हे बघा, एकदम बारीक पेस्ट करायची. समजा कुठे एखादा छोटासा बटाट्याचा तुकडा राहिला असेल तर त्याला काढून टाकायचं आणि एकदम बारीक अशी याची छान अशी पेस्ट करून घ्यायची आहे. आता ही जी पेस्ट आहे तर ती मी पेस्ट मोजून घेतलेली आहे. तर बरोबर 1 कप ही पेस्ट झालेली आहे. तर एक मोठी कढई घेतलेली आहे मी आणि ज्याच्यामध्ये मी शिजवणार आहे त्याच भांड्यामध्ये मी ही काढून घेतलेली आहे. तर 1 कप एवढी ही बटाट्याची पेस्ट झालेली आहे. आता याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला 2 कप एवढं पाणी घालायचं आहे. तर मिक्सरच्या जारमध्येच मी पाणी घालून घेतलं आणि ते याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. तर बरोबर 2 कप आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. बटाट्याचे पापड बनवण्याची एकदम सोपी अशी रेसिपी आहे. अवघ्या 10 मिनटामध्ये हे बटाट्याचे पापड जे आहेत ते तयार होतात. झटपट होणारी अशी मस्त अशी पापडाची ही रेसिपी आहे. तर 2 कप पाणी घालून झालेलं आहे आणि आता याच्यामध्ये मी पाव चमचा मीठ घातलेलं आहे. वाळवण्याच्या पदार्थामध्ये मीठ कमी घालायचं आहे, नाहीतर ते पदार्थ खारट होतात. त्यामुळे मीठ अगदी अंदाजाने कमीच घाला आणि हे मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता मी हे कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि मीडियम गॅस फ्लेमवर सतत मिक्स करत हे मिश्रण मी चांगलं शिजवून घेतलेलं आहे. तर जसं मिश्रण शिजत जाईल तसं हे दाटसर होत जाईल. हे बघा. तर बरोबर निम्मे मिश्रण होईपर्यंत आपल्याला हे छान अगदी शिजवून घ्यायचं आहे. 15 ते 20 मिनटामध्ये मस्त असं हे मिश्रण निम्मे होऊन जातं. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि छान अगदी हे मिश्रण आहे ते शिजवून घ्यायचं. हे बघा, मिश्रण निम्मे झालेलं आहे आणि बरंचसं दाटसर झालेलं आहे. तर मिश्रण पातळ ठेवायचं नाही. तर मिश्रण पातळ ठेवलं तर बटाट्याचे पापड चांगले होत नाहीत. तर असं इतपत कन्सिस्टन्सी असली पाहिजे मिश्रणाची. अगदी जाडसर असं आपल्याला हे मिश्रण ठेवायचं आहे. एका प्लेटवर घेऊन तुम्ही हे मिश्रण बघू शकता. तर हे बघा, परफेक्ट झालेलं आहे. अगदी आरामात ते पसरतं आहे, पटकन पसरत नाही आहे. म्हणजे आपलं हे मिश्रण इथं परफेक्ट झालेलं आहे. आता गॅसची फ्लेम मी बंद केली आणि मिश्रण थंड करून घेतलेलं आहे. हे बघा, मिश्रण थंड झालेलं आहे आणि एखाद्या प्लॅस्टिकच्या शीटवर तुम्ही हे पापड घालायचे आहेत. तर जेवढे साईज पाहिजे तेवढं आपल्याला बॅटर इथं घालायचं आहे. पण एक काळजी इथं घ्यायची आहे की हे बॅटर अजिबात पसरवायचं नाही आहे, कारण हे बटाट्याचे पापड आहेत. त्यामुळे हे डायरेक्ट घालून घ्यायचे आहेत, कारण सुकल्यानंतर ते अगदी ट्रान्सपरंट होतात आणि एकदम पातळ होतात. त्यामुळे हे मिश्रण जे आहे ते घालताना अजिबात पसरवायचं नाही आहे, फक्त ओतायचं आहे. त्याला अजिबात हात लावायचा नाही, ते तसंच ठेवायचं आहे. हे बघा, फक्त मी ओतते आहे, मी अजिबात ते पसरवून घेत नाही आहे. असं जाडसरच आपल्याला थोडंसं ठेवायचं आहे, कारण सुकल्यानंतर एकदम पातळ होतात हे पापड. आणि हे पापड आपल्याला उन्हाखाली किंवा फॅनखाली असे वाळवून घ्यायचे. तुम्ही दोन्ही ठिकाणी हे वाळवू शकता. फॅनखाली जरा जास्त वेळ लागतो, उन्हामध्ये वाळवले तर पटकन वाळवून होतात. तर मस्त असे पापड मी आता हे वाळवून घेतलेले आहेत. मी हे फॅनखालीच वाळवलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता किती छान एकदम पारदर्शी असे मस्त असे बटाट्याचे पापड झालेले आहेत.
एकदम ट्रान्सपरंट होतात आणि चवीला पण खूप छान लागतात. तर आता हे तळून घेऊया. तर तेल गरम करून घ्यायचं आहे, नंतर गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि हे तळून घ्यायचे आहेत. तेलामध्ये जास्त वेळ हे पापड ठेवायचे नाही आहेत, कारण हे पातळ असतात, त्यामुळे करपण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे पटकन घालून हे पटकन तेलामधनं बाहेर काढायचे आहेत. हे बघा, जास्त वेळ भाजत ठेवायचे नाही आहेत, फुलले की लगेच तेलामधनं काढून घ्यायचे आहेत. तर बघू शकता किती सुंदर असे हे बटाट्याचे पळी पापड झालेले आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच एका छानशा रेसिपीसह आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.